धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना। धड़कन ये कहती है। मीडियामध्ये जाऊन तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंड हे सेट करायचं आहे. तर ब्लॅक बॅकग्राऊंड घेतल्यावर तुम्हाला जेवढं व्हिडिओ पाहिजे तेवढा ब्लॅक बॅकग्राऊंड करा. नंतर तुम्ही सेट करा. या पद्धतीने सेट करा. तर मी 15 सेकंद हा ठेवणार आहे. नंतर लेअरवर क्लिक करा. मीडियामध्ये जाऊन तुम्ही हा एक पिक घेऊ शकता. पिक घेतल्यानंतर त्याला सेट करा बरोबर. त्याची मी असं सेट करून टाका. सेट केल्यानंतर तुम्हाला लेअरमध्ये जाऊन आपला लेअरमध्ये जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ भेटेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. तो व्हिडिओ ॲड केल्यानंतर त्याला फुल स्क्रीनमध्ये करायचा आहे. त्या व्हिडिओ क्लिक करून तुम्हाला फ्रंट करून फ्रंट टू बॅक करायचा आहे. नंतर तो व्हिडिओ पूर्ण सेट करून घ्यायचा आहे. तो सेट केल्यानंतर चेक करायचा आहे तुमचा व्हिडिओ कसा बनला आहे. चेक केल्यानंतर तुमचा पिक जरा सेट करून टाका. असं तुम्ही सेट. सॉरी मित्रांनो, हा आपला पिक मी चेंज केलेला आहे कारण तो पिक जरा बसत नव्हता. तो सेट केल्यानंतर तुम्हाला मीडियामध्ये क्लिक करायचं आहे. लेअरवर क्लिक करून तुम्हाला इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्याला फुल स्क्रीनमध्ये करून टाकून त्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून टाकायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर तुम्ही चेक करा तुमचा व्हिडिओ कसा बनला आहे. तो चेक केल्यानंतर तुम्ही लेअरवर क्लिक करा आणि लेअरवर क्लिक करून हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. त्याची बी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हा इफेक्ट डाउनलोड केल्यानंतर त्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. नंतर लेअरवरती क्लिक करून तुमचा जो लोगो आहे तुम्ही तिथून लोगो ॲड करू शकता. तर मी माझा लोगो घेतो. नंतर अशा पद्धतीने हा लोगो असतो. त्याला असं सेट करायचं आहे. नंतर या चावीच्या आयकॉनवर क्लिक करायचं. त्या लोगोला पूर्ण सेट करून ह्या चावीच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि थोडंसं स्लाईट मोरे करायचं आणि ते लोगो पण तसा मोरे न्यायचा आणि तसंच मोरे असं लोगो लिहून सेट करायचा वरती. म्हणजे तुमचा असा लोगो व्हिडिओमध्ये असं चालल्यासारखं वाटेल. सेट केल्यानंतर तुम्ही तुमचा व्हिडिओ प्ले करून बघा कसा बनला आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ बनलेला आहे मित्रांनो. मग लेअरवर क्लिक करा आणि तुम्ही हा इफेक्ट डाउनलोड करू शकता. ह्याची बी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर ह्याला त्या इफेक्टला असं फुल स्क्रीनमध्ये घ्यायचं आहे. नंतर इफेक्टवर क्लिक करून तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर तुम्ही चेक करा तुमचा व्हिडिओ कसा बनलेला आहे. चेक केल्यानंतर तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोज करा. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नाही केला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मिळूया नवीन एखाद्या अशाच एडिटिंग व्हिडिओमध्ये. तब तक लिए बाय अँड टेक केअर.